नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे। बघा आजचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ काय आहे। नुकतंच गुगलने एक ॲप लॉन्च केलेलं आहे ज्याचं नाव आहे गुगल लेन्स। आणि हे गुगल लेन्स ॲप कशाप्रकारे कार्य करते आपल्याला ते या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे। तर मजेशीर व्हिडिओ आहे, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। तर चला व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोरमध्ये जाऊन आपल्याला गुगल लेन्स असं टाईप करायचं आहे। गुगल लेन्स टाईप केल्यानंतर ते गुगल लेन्स आपल्याला ॲप ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे। गुगल लेन्स बघा, हे गुगल लेन्स ॲप आहे, हे आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे। त्यानंतर आता इन्स्टॉल केल्यानंतर ते मी ओपन करतो। तर बघा, ओपन केल्यानंतर तर ते कशाप्रकारे कार्य करते, तर आपल्याला त्या गुगल लेन्समध्ये कॅमेरा येतो। तो कॅमेरा आपण बघा, एखादं रोपटं असेल किंवा एखादं झाड असेल किंवा एखादं फूल असेल, तिथं तो कॅमेरा आपण नेऊन ते फूल किंवा ते रोपटं स्कॅन करायचं आणि स्कॅन केल्यानंतर मग आपल्याला खाली दिल्याप्रमाणे त्या झाडाची माहिती, डिटेल माहिती आपल्याला दिसून येते अशा प्रकारे। हे तर आपल्याला कुठल्या एखाद्या फुलाचं नाव माहीत नसेल तर ते फुलाचंसुद्धा आपण पूर्ण माहिती इथं या गुगल लेन्सद्वारे एका क्लिकवर काढू शकतो। तर या गुगल लेन्सचा वापर आपल्याला त्या कॅमेरासारखा करावा लागतो। तर आता प्रात्यक्षिक म्हणून आपण ते एक रोपटं आपण स्कॅन करूया। तर बघा, ॲप ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा तो कॅमेरा ओपन होतो आणि त्या झाडावर आपण तो कॅमेरा धरून ते झाड स्कॅन करायचं आणि त्याच्यावर असं आपण त्या डॉटवरच क्लिक करायचं। तर बघा, खाली त्या झाडाविषयी डिटेल माहिती आपल्याला दिसून येते। ते बघा, खाली विकिपीडियामध्ये आपण जर क्लिक केलं तर आपण गुगलमध्ये जाऊन ती पूर्ण माहिती चेक करतो। म्हणजे आपल्याला त्या झाडाविषयी जर काही माहीत नसेल तर ते आपल्याला डिटेल समजते। म्हणजे आपण त्याचा एक चांगला मजेशीर आहे की त्याचा उपयोग करू शकतो। आता बघा, दुसरं रोपटं आता हे कशाचं आहे माझ्यादारचं, यालासुद्धा मी स्कॅन करतो। बघा, जे डॉट आले त्या डॉटवर आपण असं क्लिक करायचं, खाली ते डिटेल माहिती येते आणि त्यानंतर खाली आलेल्या डिटेल माहितीवर सुद्धा आपण क्लिक केलं तर आपण विकिपीडियामध्ये जाऊन ती पूर्ण माहिती आपण त्याची गुगलवरची आपण चेक करू शकतो। म्हणजे आपल्याला ती झाड कशाचं आहे, त्याचं काय हे सर्व माहिती आपल्याला बघा फोटोसहित आपल्याला दिसून येते। आहे ना मजेशीर व्हिडिओ।